Okay, hello friends. Now we will start the second lecture on NMR topic. Then in this part we can study the NMR instrumentation and its schematic diagram. In your screen you can see an schematic diagram. The very first there is a strong magnet. One second please. Yes. This is strong magnet. The direction is from south to north, in which there is one sample holder containing a sample, and this sample is surrounded by radio frequency generator as shown by green wire. And in in green, and there is a blue line wire, and this is connected to the detector, and detect will amplify and display the spectrum. This is very simple diagram for the instrumentation. Then इथं जर तुम्ही बघितलं असाल तर ह्याच्यामध्ये एक मॅग्नेट आहे, स्ट्रॉंग मॅग्नेट साऊथ अँड नॉर्थ पोल. त्याच्यामध्ये एक सॅम्पल होल्डिंग आहे, एक टेस्ट ट्यूब आहे. त्याच्यामध्ये येलो कलरनं दाखवलेलं एक सॅम्पल आहे. त्या सॅम्पल होल्डिंग जो आहे, जो सॅम्पल कंटेनर आहे, त्याला ग्रीन आणि ब्ल्यू अशा दोन वायरने कनेक्ट केलेलं दाखवलेलं आहे. तर ते जे आहे ग्रीन, तर तो रेडिओ फ्रिक्वेन्सी जनरेटरला कनेक्ट केलेला असतो, आणि जो ब्ल्यू आहे तो डिटेक्टरला कनेक्ट केलेला असतो. आणि डिटेक्टर अँप्लिफाय करून आपल्याला मॉनिटरवरती, कॉम्प्युटर स्क्रीनवरती त्याचा NMR चे स्पेक्ट्रम दिसतात. ठीक आहे, आता आपण बघूया काय काय पार्ट इन्व्हॉल्व आहेत त्या NMR इन्स्ट्रुमेंट. तर NMR इन्स्ट्रुमेंट मध्ये जर बघितला तर फॉलोइंग बेसिक डिव्हाइस यूज केलेले आहेत. त्यात सगळ्यात पहिला आहे सुपर कंडक्टिंग सेलेनॉइड ऑर इलेक्ट्रोमॅग्नेट. आता सुपर कंडक्टिंग सेलेनॉइड म्हणजे काय, इलेक्ट्रोमॅग्नेट म्हणजे काय? नॉर्मली जे मॅग्नेट यूज करतात ते इतके स्ट्रॉंग मॅग्नेटिक फील्ड जनरेट करू शकत नाही. इन नेचर मध्ये तुम्ही बघितलं असतं, तुमच्याकडे ब्लॅक कलरचं मॅग्नेट असतं तर ते इतके स्ट्रॉंग मॅग्नेटिक फील्ड नसतं त्याचं. तर आपल्याला त्यासाठी स्ट्रॉंग मॅग्नेटिक फील्ड जनरेट करायचं असेल, आणि आपण बघितलं की दोन पद्धतीने आपण NMR रेझोनन्स मध्ये रेडिओ वेव्ह आणि इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ह, इलेक्ट्रोमॅग्नेट फील्ड हे एकमेकाला कंबाईन करून जे आपण युनिक कॉम्बिनेशन बनवतो, त्यावेळेला काही वेळेला आपल्याला मॅग्नेटची फील्ड ही कमी किंवा जास्त करावी लागते. आणि जे तुमच्याकडे नॅचरली अवेलेबल मॅग्नेट आहे त्याच्यामध्ये ती फील्ड कमी जास्त करता येत नाही, कॉन्स्टंट राहते. त्यासाठी आपण जनरली ती मॅग्नेट आपण यूज नाही करायचं, तर त्या ठिकाणी आपण करायचे सुपर कंडक्टिंग सिलिंडर ऑर इलेक्ट्रोमॅग्नेट. तर ह्याच्यामध्ये आपण हे जे मॅग्नेट आहेत ह्याची आपण फील्ड जास्त किंवा कमी, इन्क्रीज किंवा डिक्रीज करू शकतो. It provides a powerful with stable and homogeneous magnetic field. It provides powerful, stable, homogeneous magnetic field. The next one is transmitter. This transmitter can generate an radio wave of range 60 to 1000 megahertz frequency. हा ट्रान्समीटर तुम्हाला काय करतो, रेडिओ वेव्ह जनरेट करतो, आणि तो तुमच्या जो सॅम्पल आहे त्याला प्रोव्हाइड करता येतो, त्याला सप्लाय करता येते, आणि ती जवळपास 60 to 1000 मेगाहर्ट्ज पर्यंत आपण ती जनरेट करू शकतो. देन रिसिव्हर कॉइल, जे मी ब्लू न दाखवलं होतं, इट कॅरीज द इलेक्ट्रिक करंट अँड जनरेट ड्यू टू ऍब्सॉर्प्शन ऑफ एनर्जी, आणि हे आपल्याला तिथं डिटेक्ट करतं. ते रीडआउट सिस्टीम कन्सिस्ट ऑफ एम्प्लिफायर अँड रेकॉर्डर. एक कॉम्प्युटरची मॉनिटर वगैरे त्याला कनेक्ट केलेलं असतं, आणि त्याच्यावर आपण रीड करू शकतो. सॅम्पल कंटेनर, एक युजली ग्लास टेस्ट ट्यूब असते, त्याच्यामध्ये सॅम्पल आपण इन्सर्ट करायचं असतं. आता जर बघितला हे प्रोसिजर, तर NMR घेण्या अगोदर आपण काय प्रोसिजर करायला लागते तर ते आपण बघूया. टेस्ट सॅम्पल मिक्स विथ लिटल TMS. ज्या कंपाऊंडचा आपल्याला NMR काढायचा आहे तो कंपाऊंड मिक्स करायचा आहे TMS वरती. आता TMS म्हणजे काय, टेट्रामिथिल सिलेन. आता टेट्रामिथिल सिलेन म्हणजे काय हे मी तुम्हाला पुढे सांगणार.
टेट्रामिथिलसिलीन इतकंच लक्षात ठेवा. तर तुमचा कंपाऊंड ज्याचा NMR काढायचा तो कंपाऊंड किंवा सॅम्पल ते प्लस TMS हे दोन कंपाऊंड 5 ml CdCl3 किंवा DMSO ह्या सॉल्व्हेंट मध्ये डिझॉल्व्ह करायचं. CdCl3 म्हणजे काय? ड्यूटेरेटेड क्लोरोफॉर्म. CHCl3 तुम्हाला माहित असेल, ड्यूटेरेटेड क्लोरोफॉर्म किंवा DMSO डायमिथिल सल्फॉक्साइड. आता हे CdCl3 आणि DMSO काय आहेत? तर ते हायली पोलर सॉल्व्हेंट आहेत. ह्याच्यामध्ये मॅक्सिमम कंपाऊंड डिझॉल्व्ह होतात. त्यामुळे हे कंपाऊंड डिझॉल्व्ह होण्यासाठी सॉल्व्हेंट यूज केले जातात. आणि हे सॉल्व्हेंट along with your sample and TMS एका टेस्ट ट्यूब मध्ये घ्यायचं. Then sample tube is placed between the poles of powerful magnet. मग हा जो टेस्ट ट्यूब आहे हे दोन मॅग्नेटच्या मध्ये ठेवायचे सेंटरला. त्याला रेडिओ फ्रिक्वेन्सी ऑसिलेटर आणि रिसिव्हर कॉइल सराउंड करायचंय. केलेलं असतं ऑलरेडी, पण तुम्ही त्यात ठेवायचं असतं. Then a constant radio frequency 60, 100 or up to 600 megahertz radiation is irradiated on the sample continuously. एक रेडिओ फ्रिक्वेन्सी आपण त्याच्यावरती रेडिएशन्स हे करायचे, इररेडिएट करायचे. देन मॅग्नेटिक फील्ड इज ग्रॅज्युअली इन्क्रीज. आणि मॅग्नेटिक फील्ड सुद्धा काय करायचं आहे? एका टप्प्याटप्प्याने इन्क्रीज करत जायचं आहे. ऍट युनिक फील्ड string a set of equivalent proton of the sample which comes to resonance simultaneously. एखाद्या अशा कॉम्बिनेशनला प्रत्येक सेट ऑफ इक्वलंट प्रोटॉन काय होईल? रेझोनन्स मध्ये येतील. अँड दॅट पॉइंट ऑफ टाइम ऍब्सॉर्ब रेडियंट एनर्जी अंडरगो फ्लिपिंग. आणि त्या वेळेला ते रेडियंट एनर्जी ऍब्सॉर्ब करून फ्लिपिंग ऑब्झर्व होईल. देन ऍब्सॉर्प्शन ऑफ एनर्जी प्रोड्यूस अ वीक इलेक्ट्रिकल सिग्नल. जो ऍब्सॉर्ब केलेला एनर्जी आहे त्यापासून आपल्याला एक वीक इलेक्ट्रिक सिग्नल मिळतो. आणि दिस इंडिकेट्स द प्रोपोर्शन ऑफ नंबर ऑफ प्रोटॉन ऍब्सॉर्बिंग ऍट दॅट इन्स्टंट टाइम. त्यावेळेला किती प्रोटॉन्स ऍब्सॉर्ब केला ह्याचा आपल्याला तो वीक सिग्नल मिळतो. द सिग्नल इज रेकॉर्डेड ऍज पीक. आणि हा जो रेकॉर्ड होतो तो पीक म्हणून रेकॉर्ड होतो. आता मी तुम्हाला एक अॅनिमेटेड व्हिडिओ दाखवतो. अॅनिमेटेड नाही ऍक्च्युली, तो बनवलेला NMR कसं इन्स्ट्रुमेंट असतं आणि कसा त्याच्यामध्ये ते NMR काढण्यासाठी यूज करतात याचा एक छानसा व्हिडिओ आहे. तुम्ही बघितलात तर तुम्हाला इन्स्ट्रुमेंट समजून येईल. Nuclear magnetic resonance, or NMR, is probably the most important technique for finding the structures of organic compounds. So much so that there is a saying, when the NMR goes down, the organic chemists go home. The principle of NMR is based on the fact that certain nuclei with odd atomic mass or atomic number, such as hydrogen-1, carbon-13, fluorine-19 and phosphorus-31, have a property called spin. This means that they have a magnetic field similar to that of a bar magnet. When placed in an external magnetic field, these nuclear magnets can line up in one of two ways, with or against the applied field. These two different states have slightly different energy levels. Electromagnetic radiation, which has an energy corresponding to the gap between these two states, can cause these nuclear magnets to flip from a low-energy state to a high-energy one. The size of the energy gap determines the frequency of radiation required. Each element has its own particular frequency, but they all lie within the radio part of the spectrum. We will concentrate on hydrogen-1 NMR. This is often called proton NMR because the hydrogen nucleus is just a single proton. As they drop back from higher to lower energy states, the nuclei of hydrogen atoms in different positions in the molecule give out energy at slightly different frequencies, and this can tell us a lot about the structure of the molecule. For example, in ethanol, CH3CH2OH, the three CH3 hydrogens will give a slightly different frequency than the two CH2 hydrogens, which will be different again from that of the single OH hydrogen. This energy is picked up by a receiver in the instrument and looks like this. A strong signal gradually dying away. This is the total signal from all of the hydrogen nuclei in the sample and is very difficult to interpret.
However, a mathematical technique called a Fourier transformation can be used to separate out the signals from hydrogen atoms that are in different molecular environments and present them as a spectrum that can be interpreted by chemists. This is a typical NMR instrument. The magnet is a superconducting one and is housed inside the cylindrical metal casing. It is cooled to 4 Kelvin in a jacket of liquid helium, which in turn sits in a jacket of liquid nitrogen at 77 Kelvin. The magnet uses a current of 50 amperes, which, once started, flows continuously as the coils have zero resistance at 4 Kelvin. The sample sits in the centre of the cylinder inside this probe, which contains the coils that send and receive the radio frequency signals. The electronics which generate and interpret the radio signals are housed in the boxes to the left. Samples are placed in the machine and removed from it by the auto changer, which takes the samples in turn from the carousel. The instrument is controlled from this workstation. This bare probe shows the radio coils and where the sample sits. Here we will run the proton spectrum of ethanol. A small amount is taken and dissolved in deuterated trichloromethane. This solvent is trichloromethane, in which all the hydrogen atoms have been replaced by deuterium. This is so that the signals from hydrogen atoms in the solvent will not be mixed up with those in the sample. A little tetramethylsilane, TMS, is often added as a reference. Each molecule of this has 12 hydrogen atoms, all in exactly the same environment. The signal from these is taken to be the zero of the spectrum and has the value of 0 parts per million. Inside the instrument, the sample sits on a cushion of gaseous nitrogen. This plastic spinner has vanes that turn in the flow of nitrogen and spin the sample. The spinner is placed on the tube in such a position that the sample tube will be in the centre of the magnetic field when it is in the instrument. Together, these ensure that the sample experiences a uniform magnetic field. The operator places the sample in the auto changer and tells the computer the identity of the sample and which position in the carousel it is in. The auto changer selects the correct sample and places it in the instrument. The sample is lowered gently into the probe on a cushion of nitrogen so that it sits in the centre of the magnetic field and the radio coils. Under the control of the computer, the instrument applies several, typically 16, pulses of radio waves to the sample and collects the responses, called resonances. These resonances are summed up by the computer and processed to give a spectrum. This takes about 5 to 10 minutes. Here is the spectrum of ethanol. The peak to the far right is that from the TMS reference. By definition, this is at 0 parts per million, ppm. The distance leftwards along the horizontal axis is called the chemical shift, and it is measured relative to the peak that is obtained from the hydrogen atoms in TMS. The chemical shift of a peak gives information about the molecular environment of the hydrogen atoms that it represents. The peak at around 1 ppm is caused by the CH3 protons. That at approximately 1.6 is the OH proton, and that at approximately 3.5 ppm is from the CH2 protons. The area under each peak is proportional to the number of each type of proton. This is calculated by the computer and represented by the step height of this integration trace. A closer look at the spectrum shows that the peaks are in fact split into groups of peaks called multiplets with particular patterns.
This is called spin-spin splitting. It is due to the influence of the magnetic field of adjacent protons. Two adjacent protons split a peak into three, with heights in the ratio 1 to 2 to 1. And three adjacent protons produce four peaks, with height ratios 1 to 3 to 3 to 1. This is sometimes called the n+1 rule. Interpreting proton NMR spectra can thus provide a great deal of information about molecular structures. The same instrument can be used for NMR of other magnetic nuclei. A useful one for organic chemists is carbon-13 NMR. All that has to be changed is the frequency of the radio signals. ओके, तुम्ही व्हिडिओ बघितला. त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बरंचसं लक्षात येईल की कसं NMR काढायचं आहे. त्या NMR मध्ये व्हिडिओमध्ये अजून काही पुढचा भाग सुद्धा दाखवलेला आहे, जो अजून आपण शिकलेलो नाही आहे. EMS वगैरे आपण अजून डिटेलमध्ये पुढे बघणार आहे. पण सध्या आपल्याला इन्स्ट्रुमेंट शिकणं खूप महत्त्वाचं होतं आणि तुम्ही तो बघितलेलं आहे. Then next one is chemical shift and its definition. आता chemical shift म्हणजे काय? तर the difference in peak or resonance position of proton with respect to an arbitrary standard is called as chemical shift. आता जर तुम्ही मगाशी बघितलं त्या व्हिडिओमध्ये तर तुम्हाला इथेनॉलचा आपल्याला NMR काढून दाखवला त्यांनी. इथेनॉल CH3CH2OH त्यामध्ये 3 पीक मिळाले होते. तर 3 पीक जे मिळालेले आहेत तर त्या 3 पीक मध्ये आपल्याला त्या पीकची खालची जी काही शिफ्ट व्हॅल्यू आहे ती फाइंड आउट करायची. केमिकल शिफ्ट व्हॅल्यू फाइंड आउट करण्यासाठी आपल्याला एक स्टँडर्ड आर्बिट्ररी स्टँडर्ड हवं आहे, ज्याच्यापासून आपल्याला मेजर करायचं आहे. फॉर एक्झाम्पल आपल्याला देवचंद कॉलेजचं अंतर मोजायचं झालं तर आपल्याला एक स्टार्टिंग पॉईंट पाहिजे, कुठून देवचंद कॉलेजचं अंतर मोजायचं आहे, राईट. मग समजा मी म्हटलं स्टँड पासून देवचंद कॉलेजचं अंतर मोजा, तर तुम्हाला स्टँड प्लस एसटी स्टँड निपाणीचं ते आहे आर्बिट्ररी स्टँडर्ड, राईट. इथून आपल्याला देवचंद कॉलेजचं अंतर मेजर करणं सोपं आहे. किती बसेल ते साधारणतः 2.5 किलोमीटर पर्यंत काहीतरी अंतर बसेल. म्हणजे आपल्याला काय रिक्वायर्ड आहे तर स्टँडर्ड आर्बिट्ररी स्टँडर्ड पाहिजे, जिथून आपल्याला ते मेजर करता येईल देवचंद कॉलेजचं अंतर. सिमिलरली NMR आपल्याला एखादे पीक मिळाला तर त्या पीकचं अंतर मोजायचं आहे. तर पीकचं अंतर मोजायचं तर आपल्याला काय पाहिजे स्टार्टिंग पॉईंट. स्टार्टिंग पॉईंट मेजर करायचं असेल तर आपल्याला यूज करायचं आहे TMS ट्रायमिथिल सिलेन, आणि TMS चा जो पीक येतो त्या पीकला असाइन करायचं आहे 0. तिथून आपण कोणत्याही अंतर असणार तिथपर्यंत आपण काय करू शकतो मेजर करू शकतो. मग ह्याचाच आपण डेफिनेशन काय म्हणू शकतो, द डिफरन्स इन पीक और रेझोनन्स पोझिशन ऑफ प्रोटॉन विथ रिस्पेक्ट टू अन आर्बिट्ररी स्टँडर्ड इज कॉल्ड ॲज केमिकल शिफ्ट. जिथे आपल्याला जर पीकचं केमिकल शिफ्ट फाइंड आउट करायचं आहे त्या पीकचा स्टँडर्ड पीक पासून मोजलेला अंतर किंवा त्या दोघांचा डिफरन्स म्हणजेच केमिकल शिफ्ट. मग द डिफरन्स इन पीक पोझिशन इज ड्यू टू डिफरन्स इन इलेक्ट्रॉनिक डेन्सिटी अराउंड द प्रोटॉन as compared with electron density around the proton of standard. आता इथं जे आहे TMS ट्रायमिथिल सिलेन ह्याचा सिलिकॉन आहे तो सिलिकॉन इलेक्ट्रोपॉझिटिव्ह आहे. त्यामुळे इलेक्ट्रोपॉझिटिव्ह काय असतात जनरली शिल्डेड असतात. तो पहिला पीक TMS मिक्स करून असताना तो पहिला पीक TMS आणि त्याच्यानंतर जे दुसरे असणार आहेत त्याच्यामध्ये सिलिकॉन असणार नाही त्या कंपाऊंड मध्ये. त्यामुळे काय होईल जे काही पीक मिळतील ते इलेक्ट्रॉन डेन्सिटी सिलिकॉनची कमी आहे
बाकी कार्बन असेल ऑक्सिजन असेल ते जास्त आहे, त्यामुळे ते काय होईल सिलिकॉन पासून दुसऱ्या लांबवरच्या अंतरावरती येईल आणि त्यापासून आपण काय करू शकतो इझिली मेजर करू शकतो. आणि केमिकल शिफ्ट इज मेजर्ड नॉट इन कॉस्ट बट इन इक्विव्हॅलेंट फ्रिक्वेन्सी युनिट. रिमेंबर न्यू इज इक्वल टू गॅमा एच डिवायडेड बाय 2 पाय. ह्याच्या आधारे आपण फाइंड आउट करू शकतो. आता मी इथे एक डायग्राम दाखवलेली आहे. त्या डायग्राम मध्ये जर तुम्ही बघितलात तर हा इथेनॉल आहे आणि इथेनॉल मध्ये 3 वेगवेगळ्या प्रकारचे हायड्रोजन, म्हणजे हायड्रोजन हा सेम आहे पण वेगवेगळ्या प्रकारचा म्हणजे काय तर त्याचं जे काही एन्व्हायरमेंट आहे हायड्रोजनचे ते डिफरंट आहे. कसं डिफरंट आहे CS3 त्याला आपण म्हणूया हायड्रोजन ए, CH2 त्याला म्हणूया बी आणि OH आहे त्याला म्हणूया सी. आता अडचण काय आहे CH3 CH2 OH मध्ये तर CH3 चा जो काही कार्बन असणारा हायड्रोजन आहे कार्बन डायऑक्साइड जो हायड्रोजन आहे तो वेगळ्या फ्रिक्वेन्सीला रेझोनन्स मध्ये, CH2 मधला जो हायड्रोजन आहे तो वेगळ्या फ्रिक्वेन्सीला रेझोनन्स मध्ये येतो आणि OH मधला जो आहे तो वेगळ्या पद्धतीच्या ह्याला रेझोनन्स मध्ये येतो. त्यामुळे होतं काय की आपल्याला 3 वेगवेगळ्या प्रकारचे सेट आपल्याला हायड्रोजनचे मिळते. त्यामुळे 3 वेगवेगळे सेट म्हणजे काय 3 हायड्रोजन हे नॉन इक्विव्हॅलेंट प्रोटॉन्स. त्यामुळे आपल्याला 3 वेगवेगळे पीक. इथं जर तुम्ही बघितलात तर HA हा HA जो मिळालेला आहे त्याला हा HA याची जर इंटेन्सिटी बघितला तर 3 प्रकारे याच्यामध्ये स्प्लिट झालेला आहे. त्यामुळे ह्याला म्हणायचं आहे ट्रिपलेट. हायड्रोजन OH जो आहे तो एकच मिळालेला आहे सिंगलेट आणि त्याच्यानंतर HB जो आहे तो आहे 4 म्हणून क्वार्टेट. अशा प्रकारे मला 3 मिळालेले आहेत. मग आता मला सांगा ह्याची केमिकल शिफ्ट व्हॅल्यू काढायची, बरोबर केमिकल शिफ्ट व्हॅल्यू काढायची तर मी हे काय कसं मेजर करू शकतो तर इथं आपल्याला जर केमिकल शिफ्ट व्हॅल्यू फाइंड आउट करायचे असेल तर मला मी मगाशी म्हटल्याप्रमाणे काय टाकावं लागेल एक स्टँडर्ड टाकावं लागेल. तो स्टँडर्ड म्हणजे कोण टेट्रामिथिल सिलेट आणि त्याचा पीक जो येतो त्या टीएमएसच्या पुढं जो पीक येतो तिथून त्याचं मेजरमेंट सुरू होतं आणि ते असणार आहे 0. बघा हा जो 0ला जो आलेला असणार आहे तो असणार आहे टीएमएस आणि त्याच्या पुढं स्केल घातलेला आहे इन पीपीएम 1 2 3 4 5 6 7 8 अशा प्रकारे त्याचे पीक आलेले आहेत आणि आपण ह्याच्या आधारे काय करू शकतो आपला जो आता सिम्पलेस्ट होता इथेनॉल अशा प्रकारे आपण कोणत्याही कंपाऊंडचा केमिकल शिफ्ट हा मेजर करू शकतो. मग परत डेफिनेशन मध्ये आपण बघूया केमिकल शिफ्ट सिग्निफाइज द एक्झॅक्ट पोझिशन ऑफ द रेझोनन्स सिग्नल ऑर डिफरंट टाइप्स ऑफ प्रोटॉन फ्रॉम अन आर्बिटरी चोजन स्टँडर्ड. केमिकल शिफ्ट काय देते आपल्याला माहिती तर आपल्याला तुमच्या दिलेल्या कंपाऊंड मध्ये कोणत्या कोणत्या वेगवेगळ्या प्रकारचे प्रोटॉन्स अटॅच आहेत CH3 CH2 OH त्यानुसार त्याची किती वेगवेगळ्या प्रकारचे प्रोटॉन्स आहेत तसे त्याचे 3 इथेनॉल असेल तर किंवा दुसरा नसेल तर त्या प्रकारे त्याचे सिग्नल्स मिळतात किंवा त्याचे पीक मिळतात. त्यामुळे आपण काय म्हणू शकतो ह्यातनं फाइंड आउट काय करू शकतो की ह्यामध्ये किती वेगवेगळ्या प्रकारचे प्रोटॉन्स अटॅच आहेत हे आपण फाइंड आउट करू शकतो. त्याच्यानंतर प्रोटॉन्स विच आर इन आयडेंटिकल इलेक्ट्रॉनिक एन्व्हायरमेंट हॅव सेम केमिकल शिफ्ट अँड आर कॉल्ड इक्विव्हॅलेंट. आता इथं जर बघितलात CH2 मध्ये 2 प्रोटॉन आहेत त्याची व्हॅल्यू जी आहे ह्या CH2 म्हणजे D ची ही केमिकल शिफ्ट व्हॅल्यू 1 येणार. त्यामुळे CH2 मधले जे 2 हायड्रोजन आहेत ते हायड्रोजन काय इक्विव्हॅलेंट प्रोटॉन आहेत पण हे हायड्रोजन मिथिल आणि OH साठी कोण आहेत नॉन इक्विव्हॅलेंट प्रोटॉन. ज्याची सिग्मा व्हॅल्यू ज्याची केमिकल शिफ्ट व्हॅल्यू सेम असती त्याला म्हणायचं आहे इक्विव्हॅलेंट प्रोटॉन. ज्याच्या प्रोटॉनची केमिकल शिफ्ट व्हॅल्यू डिफरंट असती त्याला म्हणायचं आहे नॉन इक्विव्हॅलेंट प्रोटॉन. इथे मी दिलेलं आहे एक्सप्लेनेशन. त्याच्यानंतर the non-equivalent protons of a compound absorbs at different field strength, but this field difference could be as small as 0.02 Gauss, that is 10 to the minus 2 Gauss. An NMR instrument producing 14,000 Gauss cannot accurately measure field strength difference of the order 10 to the minus 2 Gauss. So absolute peak position cannot be determined and moreover it is not essential to. आता काय तुमचा जो नॉन इक्वल कंपाऊंड जो आहे नॉन इक्वल प्रोटॉन असणारा कंपाऊंड तो डिफरंट फील्ड स्ट्रेंथ ऍब्सॉर्ब करतो आणि ते डिफरंट फील्ड स्ट्रेंथचा जो डिफरन्स असतो तो किती असतो नियर अबाउट 10 to minus 2 गॉस आणि NMR तुमचा 14,000 गॉस प्रोड्यूस करतो. त्यामुळे काय होतं आपल्याला ऍक्युरेटली त्याचे जे काही पीक मधलं जे डिफरन्स आहे
ते आपल्याला मेजर करता येतं आणि ते मेजर करणं इतकं गरजेचं सुद्धा नाहीये. त्यासाठी आपण यूज करतो काय, स्टँडर्ड प्रोटॉन रेफरन्स. आणि त्या स्टँडर्ड प्रोटॉन रेफरन्सला म्हणायचं आहे TMS, दॅट इज टेट्रा मिथिल सिलेन. आता ह्याच्याबद्दल आपण पुढे आणि पण बघणार आहे त्याचे यूज आणि ऍप्लिकेशन TMS चे. पण सध्या आपण आता एवढंच लक्षात ठेवूया TMS म्हणजे काय, अँड इज यूज अलॉंग विथ द सॅम्पल. त्यामुळे हा TMS घेणं खूप महत्वाचं आहे तुमच्या सॅम्पल बरोबर. द फ्रिक्वेन्सी और मॅग्नेटिक field at which the TMS proton absorb is arbitrary fixed at 0. जो पीक येतो TMS चा, म्हणजे जो तुमच्या NMR मध्ये जो पहिला पीक येतो तो TMS चाच असतो आणि त्या TMS चा पीक जो आहे त्याच्या खाली एक स्केल घालतात आणि तो TMS ला जो पीक येतो ती व्हॅल्यू असाइन केली जाते ऍज 0 पीक. आणि ह्याच्यापासून आपले बाकीचे जे काही कंपाऊंड जे पीक आलेले आहेत ते आपण अंतर मोजतो विथ द हेल्प ऑफ स्केल. आणि आपण त्यामुळे TMS घेणं हे खूप महत्वाचं आहे. दिस इज द मेजरमेंट. Then, since TMS peak is always at higher field or frequency, the peak due to sample proton is shifted to lower, that is downside field than TMS proton. So we readily measure relative peak position with required accuracy. जेव्हा TMS तुम्ही कंपाऊंड मध्ये मिक्स केला, मिक्स करून त्याचा NMR काढतात तेव्हा जो पहिला पीक येतो, इथे मी दाखवतो, हा जो पहिला पीक आलेला आहे तो असतो TMS. आणि हा TMS चा पहिलाच पीक काय येतो तर ते मी परत थोडं सांगणार आहे. पण आता आणि परत एकदा रिपीट करतो की सिलिकॉन जो मेटल आहे, टेट्रामेथिल सिलिकॉन नॉन मेटल आहे, तर तो सिलिकॉन हायली इलेक्ट्रोपॉझिटिव्ह असतो. त्यामुळे त्याच्याजवळ जो काही इंड्यूस मॅग्नेटिक फील्ड जो तयार करतो तो अत्यंत कमी करतो. त्यामुळे काय होईल, आपल्याला तो कंपाऊंड शिल्ड भरपूर करेल आणि आपल्याला जो काही पीक मिळेल तो पहिला पीक हा TMS असतो. त्याच्यानंतर जे दुसरे पीक असतात ते कार्बन रिलेटेड म्हणजे कार्बनला अटॅच हायड्रोजन असतो किंवा ऑक्सिजनला अटॅच हायड्रोजन असतो एक्सेट्रा. त्यामुळे त्याचे जे पीक असतात हे डाऊन साईडला जातात आणि अप साईडला येतात. अप साईड म्हणजे शिल्डिंग झोन, शिल्ड म्हणजे ढाल, आणि डाऊन साईडला म्हणजे काय, ढालच्या विरोध, डायरेक्ट अटॅक अशा प्रकारे. आणि हे डिशिल्ड असतं. त्यामुळे आपण ह्याच्यावर आपण इझिली काय करू शकतो, एखाद्या पीकची शिफ्ट व्हॅल्यू फाइंड करतो. ठीक आहे. मग फ्रिक्वेन्सी ऑफ द इन्स्ट्रुमेंट इज इन्क्लुडेड इन द डिनॉमिनेटर टू मेक डेल्टा व्हॅल्यू. आपल्याला जर डेल्टा व्हॅल्यू फाइंड आउट करायचं असेल तर तो इन्स्ट्रुमेंट जो आहे त्याच्यामध्ये तुम्ही कोणती फ्रिक्वेन्सी यूज केलेली आहे, म्हणजे कोणती रेडिओ यूज केलेली आहे त्याच्या आधारे सुद्धा आपण काय करतो, तो इन्स्ट्रुमेंट आपल्याला केमिकल शिफ्ट व्हॅल्यू देतो. आता कसा येतो तर मी ते इक्वेशन दिलेले आहे, व्ही सॅम्पल मायनस व्ही TMS. आता जो तुम्ही सॅम्पलचा जो काही पीक आलेला असतो तो पीक आणि तुमचा TMS ला आपण असं करतो 0, आणि ह्या दोघांचा डिफरन्स म्हणजे असणार आहे डेल्टा व्ही, केमिकल शिफ्ट, फ्रिक्वेन्सी शिफ्ट. अँड 1 मेगाहर्ट्ज इज इक्वल टू 10⁶ हर्ट्ज हे कन्व्हर्शन आहे. कोणता मेगाहर्ट्जला तुम्ही यूज केलेला रेडिओ तो. मग तो जो मगाचा इक्वेशन 1 होता तो काय होईल आता, डेल्टा व्ही डिवाइडेड बाय व्ही इन्स्ट्रुमेंट इंटू 10⁶ हर्ट्ज इन PPM. आता हे जे व्हॅल्यू आल्या होत्या ह्या हर्ट्ज मध्ये आता त्याला आपल्याला काय करायचं आहे, PPM मध्ये कन्वर्ट करायचं आहे. तर PPM मध्ये कन्वर्ट करताना आपण काय करायचं आहे, मल्टिप्लाइंग न्यूमरेटर बाय 10⁶. आणि हे 10⁶ आणि 10⁶ कॅन्सल होतील आणि आपल्याला काय मिळेल, डेल्टा व्ही डिवाइडेड बाय व्ही इन्स्ट्रुमेंट इन PPM. म्हणजेच काय, किती मेगाहर्ट्ज यूज केला होता तो मेगाहर्ट्ज आणि तुमचा जो डिफरन्स आहे सॅम्पल TMS चा सॅम्पलचा तो डेल्टा व्ही, ह्याच्या आधारे आपण काय करू शकतो, डेल्टा व्हॅल्यू म्हणजे PPM मध्ये. मग केमिकल शिफ्ट इज एक्सप्रेस इन डायमेन्शनलेस युनिट इंडिपेंडेंट ऑफ अप्लाइड फील्ड. टू सच स्केल आर एस अंडर. आता आपण जो मेजर आहे केमिकल शिफ्ट आपण काय व्हॅल्यू देतो आपल्याला, तर ते आपण दोन वेगवेगळ्या स्केलने मेजर करतो, एक डेल्टा आणि दुसरा टॉ. आता पहिल्यांदा आपण डेल्टासाठी थोडंसं पहिल्यांदा जनरल बघूया काय इन्फॉर्मेशन आपल्याला मिळते बाय केमिकल शिफ्ट. तर डेल्टा व्हॅल्यूज आर independent of field strength and are assigned PP. हा डेल्टा व्हॅल्यू तुम्ही जो मॅग्नेटिक फील्ड अप्लाय केला होता त्याच्यावरती डिपेंड नाही आहे आणि त्याचं जे काही युनिट असणार ते PPM असणार आहे.
The chemical shift of reference compound is assigned 0 delta value. केमिकल शिफ्ट ऑफ रेफरन्स कंपाऊंड म्हणजे कोणता टेट्रामिथिल सिलेन ह्याचा केमिकल शिफ्ट व्हॅल्यू काय असाइन करायचे 0 डेल्टा व्हॅल्यू म्हणजे 0 ppm. केमिकल शिफ्ट व्हॅल्यूज ऑफ मोस्ट प्रोटॉन व्हेरी बिटवीन 0 अँड 10. मॅक्सिमम ऑर्गॅनिक कंपाऊंडची काही केमिकल शिफ्ट व्हॅल्यू असते ती 0 ते 10च्या मध्ये असते. ग्रेटर द शिल्डिंग स्मॉलर द डेल्टा व्हॅल्यू. या कंपाऊंडचं शिल्डिंग जास्त असतं त्या कंपाऊंडची डेल्टा व्हॅल्यू काय असते कमी असते. हायर द अप्लाइड फील्ड अँड हायर द अप्लाइड फील्ड. लेसर द शिल्डिंग लार्जर द डेल्टा व्हॅल्यू. ज्याचं शिल्डिंग कमी असतं त्याची डेल्टा व्हॅल्यू काय असते जास्त असते किंवा लेसर द अप्लाइड फील्ड किंवा तो डाऊन फील्ड असतो. आता इथं जर तुम्ही बघितलात तर लक्षात येईल तुम्हाला हा 0च्या ठिकाणी हाय फील्ड असतो 10च्या ठिकाणी लो फील्ड असतो. हाय फील्ड जिथं असतो तिथं शिल्डिंग जास्त असतो आणि लो फील्ड असतो तिथे काय असतं डिशिल्डिंग जास्त असतं. Any proton which absorbs at a field lower than 10 is given positive value of delta. सगळे जे काही केमिकल शिफ्ट असतात ते 0 पेक्षा जास्त असतात. 0 पासून आपण मेजर करतो त्यामुळे डेल्टा व्हॅल्यू कायम पॉझिटिव्ह असतात. सेकंड वन इज टव स्केल. टव स्केल काय आहे लक्षात घ्या. तर केमिकल शिफ्ट व्हॅल्यूज एक्सप्रेस इन 1 सेकंड देयर इज वन मिस्टेक. Okay, there is no any mistake. Yes, tau scale. Chemical shift values expressed in delta scale are misleading. आपण जे जनरली बघितलं केमिकल शिफ्ट हे डेल्टा स्केल मध्ये मेजर करतो आणि आपण आजपर्यंत डेल्टा स्केल मध्येच शिकत आलेलो आहे शिकणार पण आहे. पण ह्याच्यामध्ये थोडीशी माहितीमध्ये मिसअंडरस्टँडिंग होती का तर लार्जर डेल्टा व्हॅल्यू म्हणजे 10 9 हे लार्जर डेल्टा व्हॅल्यूज आहेत. ते ऑब्झर्व होतात कुठे लोअर फील्ड स्टेट आणि लेसर शिल्डिंग दॅट इज डाऊन फील्ड. डिशिल्डिंग मध्येच लेसर शिल्डिंग मध्येच डिशिल्डिंग. सिमिलरली स्मॉलर डेल्टा व्हॅल्यू म्हणजे 0 1 2 refers to higher field state that is highly shielded upfield. To overcome this difficulty tau scale is used. ही जी डिफिकल्टी येते ती आपल्याला कमी करण्यासाठी आपण टाउ स्केल यूज करतो. म्हणजे टाउ स्केल कसं यूज करतो तर tau scale it is related by an equation. Tau is equal to 10 minus delta. म्हणजे जे काही तुमची डेल्टा व्हॅल्यू येते समजा 2 आले असेल 2 ppm आले असेल तर टाउ स्केल मध्ये ती काय होईल 10 minus 2 किती येईल 8. दॅट इज टाउ इज इक्वल टू 8 ppm. अशा प्रकारे ती व्हॅल्यू आपण फाइंड आउट करू. Then proton with particular environment shows almost the same chemical shift whatever the molecule it happened to be a part. Thus, primary, secondary, and tertiary hydrogens in the absence of other nearby substituents bear almost same delta value. So, chemical shift value and is related to chemical structure. Chemical shift of some protons are given in table 2. आता आपण टेबल 2 मध्ये बघायचं आहे थोडंसं चेंजेस बघायचे आहेत की प्रोटॉन प्रायमरी असेल सेकंडरी असेल टर्शियरी असेल त्याच्या आजूबाजूला दुसरे कोणते इलेक्ट्रोनिगेटिव्ह ॲटम असेल तर व्हॅल्यू मध्ये काय चेंज होतात हे आपण बघणार आहे. The protons which have same sigma value, same delta or tau values are called equivalent protons. ज्याच्या डेल्टा व्हॅल्यू सेम असतील त्याला म्हणायचं इक्विव्हॅलेंट प्रोटॉन आणि जे डिफरंट असतील त्याला म्हणायचं नॉन इक्विव्हॅलेंट प्रोटॉन. आता इथं जर तुम्ही बघितलं हा मिथिलसाठी आपण बघूया आणि त्याचा स्केल आहे डेल्टा स्केल. मिथिल प्रोटॉन मिथिल एका अल्किल ग्रुपला अटॅच आहे सिंपल CH3 तर त्याचा पीक येतो 0.9 ppm. पण हा आर ग्रुप जर अल्किनने रिप्लेस केला तर 1.6 म्हणजे काय झालं तर अल्किनच्या भोवती पाय इलेक्ट्रॉन असतात पाय बॉन्ड असतात ते काय करतात स्ट्रॉंग काय म्हणतात स्ट्रॉंग मॅग्नेटिक इंड्यूस फील्ड तयार करतात सेकंडरी इंड्यूस फील्ड. त्यामुळे काय करतात ते स्ट्रॉंगली अपोज करतात टू मॅग्नेटिक फील्ड आणि ती मॅग्नेटिक फील्डला अपोज केल्यामुळे हा जो मिथिल ग्रुप आहे त्याची केमिकल शिफ्ट इन्क्रीज झाली. सिमिलरली हियर कार्बोनिल ग्रुप
सिमिलरली नायट्रोजन असताना 2.3, ऑक्सिजन असताना 3.3, कारण की नायट्रोजन आणि ऑक्सिजन आणि कार्बन हे जर तिघांच्यात कम्पेअर केला तर हायली इलेक्ट्रोनिगेटिव्ह आहे ऑक्सिजन, आणि दुसरा आहे नायट्रोजन, आणि तिसरा आहे कार्बन. अशा प्रकारे तुम्ही प्रत्येकाला जर हे नॉलेज अप्लाय केला तर तुम्हाला काय मिळेल, केमिकल शिफ्ट व्हॅल्यू वाढलेली. एक जो टेबल आहे ते तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. प्रॉब्लेम सॉल्व्ह करताना हा टेबल आवश्यक असतो. तुमच्या बीसीटी वाल्याची केमिस्ट्रीची जी एक्झाम होणार आहे आपल्या स्पेक्ट्रोस्कोपीचा ऑर्गॅनिकचा पेपर जो आहे त्याच्या बॅक साईडच्या पेपरवरती हा चार्ट छापलेला असतो. म्हणजे हा चार्ट नाही, त्याच्यासारखा दुसरा चार्ट, त्याच्यामध्ये पीपीएम मध्ये डेल्टा व्हॅल्यू असतात आणि हे तुम्हाला ते बघून सॉल्व्ह करायचं असतो. त्यामुळे हे खूप महत्वाचा टेबल आहे. मग फॅक्टर्स अफेक्टिंग केमिकल शिफ्ट. एखाद्या कंपाऊंड वरती कुठले फॅक्टर्स अफेक्ट करतात त्या केमिकल शिफ्ट वरती, तर पहिला आहे इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी अँड इंडक्टिव्हिटी. आता इलेक्ट्रोनिगेटिव्ह म्हणजे काय, इंडक्टिव्ह इफेक्ट म्हणजे काय, ह्याच्या आत खोलात मी जाणार नाही. पण इलेक्ट्रोनिगेटिव्ह म्हणजे आपल्या चार्ट मध्ये जर बघितला परियोडिक टेबल मध्ये नायट्रोजन असेल, ऑक्सिजन असेल, फ्लोरिन असेल, अशाने काय केलं, इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी वाढत गेलेली. त्याच्यानंतर जो तुमचा हॅलोजनचा जो टेबल आहे म्हणजे कॉलम आहे त्याच्यामध्ये फ्लोरीन, क्लोरीन, ब्रोमीन, आयोडीन इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी डिक्रीज होत गेलेली आहे. त्यामुळे मोस्ट इलेक्ट्रोनिगेटिव्ह जो असणार आहे त्याची व्हॅल्यू जी असणार आहे काय असणार आहे, हायेस्ट असणार आहे. आता बघूया, इन प्रेझेन्स ऑफ इलेक्ट्रॉन विड्रॉइंग ॲटम ऑर ग्रुप इज नियर प्रॉक्सिमिटी डिशिल्डेड द प्रोटॉन. डिशिल्डेड म्हणजे काय, पीपीएम त्याची डेल्टा व्हॅल्यू जास्त, आणि शिल्डेड म्हणजे काय, ज्याची डेल्टा व्हॅल्यू कमी. आता बघूया, खाली एक्झाम्पल घेतलेलं आहे. फ्लोरीन, क्लोरीन, ब्रोमीन, आयोडीन. Fluorine is more electronegative than chlorine. Chlorine is more electronegative than bromine, and bromine is more electronegative than iodine. आता हेच ऍटम मी मिथिल ग्रुपला अटॅच केलेले, CH3F, CH3 क्लोरीन, CH3Br, CH3I. मग आयोडीनची जी काय असताना मिथिल ग्रुपची जी व्हॅल्यू आहे ती आहे केमिकल शिफ्ट. जर मी मिथिल आयोडाईड एनएमआर मध्ये टाकलो, एनएमआर मध्ये टाकलो म्हणजे एनएमआर इन्स्ट्रुमेंट मध्ये डिटेक्शन करण्यासाठी मी युज केलं, तर मला मिथिल ग्रुपचा जो पीक मिळेल तो मिळेल कितीला, 2.16 पीक, 2.16 पीक. तेच जर मी मिथिल ब्रोमाइड घेतलो तर मला काय मिळेल, 2.82. म्हणजे काय झालेलं आहे, आता आयोडीन हा इलेक्ट्रोनिगेटिव्ह ऍटम इतका नाही आहे ऍज कम्पेअर विथ ब्रोमीन. म्हणजे ब्रोमीन हा मोर इलेक्ट्रोनिगेटिव्ह दॅन आयोडीन. तो ब्रोमीन अटॅच झाल्यामुळे केमिकल शिफ्ट इन्क्रीज झाली की नाही बघा. 2.16 होती आयोडीन असताना, ब्रोमीन असताना 82 झाली. म्हणजेच काय, इलेक्ट्रोनिगेटिव्ह ऍटम वाढला की केमिकल शिफ्ट काय होती, वाढत जाते. केमिकल शिफ्ट वाढते म्हणजेच काय, डिशिल्डेड होत, डिशिल्डिंग होतं. त्याच्यानंतर मिथिल क्लोराईड. मिथिल क्लोराईड काय होतं, 3, म्हणजे क्लोरीन सुद्धा ब्रोमीन पेक्षा मोर इलेक्ट्रोनिगेटिव्ह आहे, तर मला पीपीएम मध्ये व्हॅल्यू मिळाली त्याची 3.0 पीपीएम. आणि फ्लोरीन हायली इलेक्ट्रोनिगेटिव्ह दॅन नायट्रोजन, ऑक्सिजन, सो इट इज 4.26 पीपीएम. आणि हा जर एरो बघितला तर डाऊनफिल्ड पोझिशनला आहे, डिशिल्डिंग पोझिशनला. शक्यतो आपल्याला ह्याच्यावरती हा क्वेश्चन विचारले जातात, फॅक्टर्स अफेक्टिंग केमिकल शिफ्ट, त्यावेळेला तुम्हाला हे उत्तर देता आलं पाहिजे. Deshielding of proton increases from right to left. This is increase from left to right. Similarly, effect observed in following case. आता जर बघूया सेम तसंच एक एक्झाम्पल, ऑक्सिजन, नायट्रोजन आणि कार्बन. याच्यामध्ये ऑक्सिजन इज मोर इलेक्ट्रोनेगेटिव्ह दॅन नायट्रोजन, नायट्रोजन इज मोर इलेक्ट्रोनेगेटिव्ह दॅन कार्बन. मग मिथिल ग्रुप ऑक्सिजनला अटॅच आहे, एका ठिकाणी मिथिल ग्रुप नायट्रोजनला अटॅच आहे, आणि एका ठिकाणी मिथिल ग्रुप कार्बनला अटॅच आहे. जर मिथिल ग्रुप कार्बनला अटॅच आहे त्याचा जर मी एनएमआर काढतो तर मला व्हॅल्यू मिळते 0.9 पीपी. म्हणजे काय आला, शिल्डिंग. नायट्रोजन इलेक्ट्रोनेगेटिव्ह किती आला, 2.2, दॅट इज डिशिल्डिंग. त्याच्यानंतर ऑक्सिजन किती आला, 3.3, म्हणजे हायली डिशिल्डिंग. म्हणजे हा जो आहे हा अप फिल्डरला येत नाही, तर जर इलेक्ट्रोनेगेटिव्ह असेल तर डाऊन फील्डला प्रोटॉन, डाऊन फील्डला आपल्याला पीक मिळतं, दॅट इज डिशिल्डिंग. Then the next one is, the more the number of hydrogen atoms on one carbon atom, the more the magnetic shield, so smaller delta value. एका कार्बनला नंबर ऑफ हायड्रोजन इन्क्रीज झाले तर आपल्याला
जास्त हायर डिशिल्डिंग ऑब्झर्व होतो. कसं आहे हायर डिशिल्डिंग ऑब्झर्व होतो तर बघायचं आर CH2Cl आर CHCl आणि इथं हायड्रोजन नाहीये, राईट. तर आपल्याला डिशिल्डिंग पोझिशन जर बघितलं तर इथं CH2 असताना 3.0 आहे, CH असताना 3.4 आहे आणि इथं एक H असेल तर इथं H असताना R म्हणजे इथं CH3Cl 3 पॉईंट, इथं R2CH2 असताना 3.4 आणि RCH असताना 4 म्हणजे जास्त प्रोटॉन अटॅच असतील कार्बनला तर आपल्याला काय होईल शिल्डिंग होईल किंवा जास्त प्रोटॉन नसताना आपलं काय होईल डिशिल्डिंग होईल. देन as the electron withdrawing group is removed away from the concerted proton, lesser the deshielding and lower the delta value. आता इथं बघा हा CH2Br डायरेक्टली अटॅच कार्बनला आहे, हा हायड्रोजनला आहे. इथं CH2Br आहे पण त्याच्यामध्ये एक कार्बन आहे आणि इथं पण CH2Br आहे पण याच्यामध्ये दोन कार्बन आहे. जर इलेक्ट्रोनिगेटिव्ह ॲटम थोडस लांब लांब जात असेल तर आपल्याला काय होत जाईल जी ह्याची जी CH2 ची पीक असणार तो 1.25, हा CH2 एक कार्बन असणार 1.69 आणि इथं नसताना 3.30 म्हणजे काय डाऊनफिल दॅट इज डिशिल्डिंग आपल्याला ऑब्झर्व. Then, increasing the number of electron withdrawing group attached to carbon increases deshielding and increasing the delta value. For example, इथं तुमचा मिथेन आहे, त्या मिथेनचा जर तुम्ही NMR काढलात तर मला पीक मिळेल कितीला 0.9 पीक मिळाला. तो जर ह्या मिथेन मधला मी एक ब्लू न म्हणजे हायड्रोजन एक क्लोरीन रिप्लेस केलो तर मला तो पीक कितीला मिळेल 3.0 पीक मिळेल. सिमिलरली आणखी एक हायड्रोजन मी रिप्लेस केलं बाय क्लोरीन ॲटम तर मला मिळेल कितीला 5.28. समजा मी आणखी एक हायड्रोजन केला तर काय मिळेल 7.24 पीपीएम आणि हा सुद्धा मी हायड्रोजन काढून टाकलो तर मला काय मिळेल कार्बन टेट्राक्लोराइड आणि कार्बन टेट्राक्लोराइडला मला पीक मिळणार. काय मिळणार नाही पीक तर NMR काढण्यासाठी आपल्याला रिक्वायर्ड आहे म्हणजे TMR NMR जर काढायचं असेल प्रोटॉन NMR जर काढायचं असेल तर आपल्याला काय पाहिजे त्यात ऑर्गॅनिक कंपाऊंड मध्ये प्रोटॉन पाहिजे. ह्या कार्बन टेट्राक्लोराइड मध्ये एकही प्रोटॉन नाही आहे त्यामुळे ह्याचा पीक मला ऑब्झर्व होणार नाही. त्याच्यानंतर इथं मी एक एक्झाम्पल घेतलेलं आहे ल्युमिनोनचं. ह्याच्यामध्ये अल्किन आहे, टर्मिनल अल्किन आणि इंटरनल अल्किन. तर टर्मिनल अल्किन जो आहे ऍक्वियस ऍट हायर फील्ड. हायर फील्ड म्हणजे काय अप फील्ड. अप फील्ड म्हणजे काय शिल्डिंग झोन दॅट इज स्मॉलर डेल्टा व्हॅल्यू आणि जो इंटरनल असतो तो असतो कुठे लो फील्डला दॅट इज हायर डेल्टा व्हॅल्यू. इथं जर तुम्ही बघितलात तर इथं सुद्धा अल्किन आहे, इथं सुद्धा अल्किन आहे. त्या दोन्ही अल्किनचं नेचर हे वेगवेगळं आहे. इन्व्हायरमेंट काय वेगवेगळं आहे त्यामुळे दोन वेगवेगळ्या फ्रिक्वेन्सीला रेझोनन्स ऑब्झर्व होणार आणि तिथं आपले दोन वेगवेगळे केमिकलचे वर्ल्ड ऑब्झर्व होतील. मग हा जो आहे हा इन रिंग मध्ये आणि हा जो आहे हा टर्मिनल अल्किन आहे म्हणजे जिथून आपल्याला सुरुवात होतो तिथून अल्किन आहे. तर टर्मिनल अल्किन आहे तो काय होतो आपल्याला स्मॉलर डेल्टा व्हॅल्यू आपल्याला देतो आणि जो आत मधला आहे तो काय देतो हायर डेल्टा व्हॅल्यू. समजा अल्फा बीटा अनसॅच्युरेटेड कंपाऊंड जर असेल इथे सुद्धा अल्फा बीटा अनसॅच्युरेटेड कंपाऊंड आहे आणि ह्या अल्फा बीटा अनसॅच्युरेटेड कंपाऊंड मध्ये परत अल्किन आहे. इथं ब्लूचा हायड्रोजन इथं रेडला हायड्रोजन दोघांचं नेचर अल्किन आहे. फरक इतकं आहे की हा टर्मिनल हायड्रोजन आहे आणि हा इन रिंग मधला हायड्रोजन. पण अल्फा बीटा अनसॅच्युरेटेड असल्यामुळे इथं डिशिल्डेड होतं त्यामुळे फ्रिक्वेन्सी येते आपल्याला हाय डेल्टा व्हॅल्यू आणि इथं आपल्याला लो डेल्टा व्हॅल्यू लागते. आता जर बघितला ऑन द कॉन्ट्रोरी अँड इलेक्ट्रोपॉझिटिव्ह ॲटम. आता सिलिकॉन हा जो आहे हा इलेक्ट्रोपॉझिटिव्ह आहे किंवा समजा एखादा इलेक्ट्रो डोनेटिंग ग्रुप जर असेल तर काय होतो तो इलेक्ट्रॉन डोनेटिंग किंवा इलेक्ट्रोपॉझिटिव्ह प्रोटॉनची जी काही डेन्सिटी इलेक्ट्रॉन डेन्सिटीची आहे तो डोनेट करतो टू दी कार्बन. तो काय करणार तिथे सिलिकॉन आपला हा इलेक्ट्रोपॉझिटिव्ह असल्यामुळे तो कार्बनचा इलेक्ट्रॉन क्लाउड आपल्याकडे खेचणार नाही तर तो काय करेल कार्बन क्लाउड कार्बनकडे कार्बनचा इलेक्ट्रॉन क्लाउड कार्बनकडेच ढकलेल. त्यामुळे काय होईल हा सिलिकॉन जो आहे त्या सिलिकॉनमुळे हा TMS टेट्रा 1 2 3 4 CS3 मिथिल सिलेन
हा TMS जो आहे काय होईल हायली शिल्डिंग. त्या हायली शिल्डिंगमुळे ह्याची व्हॅल्यू जी असते ती लोअर डेल्टा व्हॅल्यूला असते आणि ती असते 0.0. आणि जर समजा मी इथं हा CH3 हा जो ग्रुप आहे हा काढून टाकला पूर्ण आणि CH3 टाकला तर मला काय मिळेल 0.9. याचाच अर्थ काय हा कार्बन आणि सिलिकॉन मध्ये कार्बन हा इलेक्ट्रोनिगेटिव्ह, सिलिकॉन हा इलेक्ट्रोपॉझिटिव्ह. जर इलेक्ट्रोपॉझिटिव्ह असेल तर आपल्याला काय दाखवेल शिल्डिंग. Then second one is van der Waal de-shielding. In a overcrowded molecule, proton occupying hinder position with a slightly higher value of delta. काही ठिकाणी जर क्राउडेड मॉलिक्युल असेल, बल्की मॉलिक्युल असेल, जसे की स्टेरॉइड किंवा मोठे मोठे बल्की नॅचरल प्रोडक्ट कंपाऊंड असतील जे तुम्ही 6व्या सेमिस्टरला परत बघणार आहे, तर अशा ठिकाणी जो काही प्रोटॉन असणार आहे हिंडर पोझिशनला जर असेल तर त्याची व्हॅल्यू हा हाय डेल्टा व्हॅल्यू असते. का तर बल्की ग्रुप असल्यामुळे तो जो इलेक्ट्रॉन क्लाउड आहे तो एकमेकापासून रिपेल करतो फ्रॉम सराउंडिंग. त्यामुळे आपल्याला तिथं डेल्टा व्हॅल्यू आहे ती बल्की मॉलिक्युल असणाऱ्या कंपाऊंडची जास्त असते. देन नेक्स्ट वन इज ॲनिसोट्रॉपी इफेक्ट. द पाय इलेक्ट्रॉन ऑफ द मॉलिक्युल. काही कंपाऊंड मध्ये जर पाय इलेक्ट्रॉन असतील तर ते काय करतात तर पाय इलेक्ट्रॉन ऑफ द मॉलिक्युल अंडर द इन्फ्लुएन्स ऑफ अप्लाइड फील्ड, जेव्हा मॅग्नेटिक फील्डच्या कॉन्टॅक्ट मध्ये असताना सर्क्युलेट अँड जनरेट मॅग्नेटिक फील्ड. पण this field generated by pi electron is unsymmetric. म्हणजे पाय इलेक्ट्रॉनमुळे जो काही स्वतःभोवती फील्ड जनरेट होतो तो काय असतो अनसिमेट्रिक होतो अँड डज नॉट ऑपरेट इक्वली इन स्पेस. तो इक्वली ऑपरेट नाही होत. त्यामुळे काय होतो पॅरामॅग्नेटिक इफेक्ट कॉझिंग field shift in certain direction and diamagnetic effect causing downfield shift in other direction. जर पॅरामॅग्नेटिक इफेक्ट तयार झाला तर तो लो डेल्टा व्हॅल्यूला ट्रान्सफर करतो आणि जर डायमॅग्नेटिक इफेक्ट तयार झाला तर तो डिशिल्डिंग झोनला किंवा डाऊन साइडला आपल्याला तो डिरेक्शन मध्ये ऑब्झर्व होतो. कसं आहे तर मी डिटेलमध्ये तुम्हाला परत पुढच्या पॉईंट मध्ये शिकवणार आहे, पण आता इथं फक्त एक्झाम्पल पुरतं लक्षात ठेवा. CH3 ह्याच्यामध्ये पाय इलेक्ट्रॉन आहे का नाही, तर ह्याच्यामध्ये फक्त सिग्मा इलेक्ट्रॉन. तर पाय इलेक्ट्रॉन नसल्यामुळे ह्याची व्हॅल्यू काय आली 0.950. पण मी काय केलं ह्याच्यामध्ये पुढच्या एक्झाम्पल मध्ये 2 पाय ऍड केले. आता 2 पाय म्हणजे काय तो माणूस नाहीये तर 2 पाय बॉन्ड ऍड केला CH ट्रिपल बॉन्ड CH दॅट इज अल्काइन. अल्काइन केल्यानंतर ऍड त्याची केमिकल शिफ्ट व्हॅल्यू बघा किती आली 2.9 ppm. म्हणजे झालं काय 2 युनिट 2 ppm ने काय आलेलं आहे इन्क्रीज झाले 2.0 ppm ने इन्क्रीज झालेलं. परत त्यातनं एक हायड्रोजन दोघांच्या मध्ये 2 हायड्रोजन ऍड केलं म्हणजे एक पाय बॉन्ड काढून टाकलो तर मला काय ऑब्झर्व झालं केमिकल शिफ्ट 5.8. इथं CH3 असताना 0.9 पाय बॉन्ड 2 पाय बॉन्ड ऍड केलं तर 2.9 एक पाय बॉन्ड काढून टाकला तर 5.8 म्हणजे आणखी शेडिंग वाढलेलं आहे, आणखी केमिकल शिफ्ट व्हॅल्यू वाढलेली आहे. बेन्झिन मध्ये बघितला तर 7.3 आणि आल्डेहाइड प्रोटॉन जर बघितला तर 9.1. अशा प्रकारे ही केमिकल शिफ्ट जी आलेली आहे डिशिल्डिंग झोन तो आलेला आहे तो इन्क्रीज झालेला आहे. इथं जो ॲरो पडलेला आहे तो चुकीचा पडलेला आहे, तिथं डिशिल्डिंग पाहिजे. तो लो फील्ड किंवा डिशिल्डिंग पोझिशन म्हणायचं आहे तुम्हाला, डिशिल्डिंग पोझिशन मध्ये आहे. आणि हे का डिशिल्डेड झालेलं आहे, हा ॲनिसोट्रॉपी इफेक्ट म्हणजे काय आहे हा आपण पुढच्या लेक्चरमध्ये बघायचं. आणि हा ॲनिसोट्रॉपीवरती सुद्धा क्वेश्चन विचारले जातात, त्यामुळे ह्याच्यावरती जास्त भर द्या. फॅक्टर्स अफेक्टिंग केमिकल शिफ्ट, त्याच्यानंतर केमिकल शिफ्ट कसं करतात, परत इन्स्ट्रुमेंटेशन ऑफ NMR आणि हा ॲनिसोट्रॉपी इफेक्ट हे खूप महत्वाचे आहेत. आता ॲनिसोट्रॉपी इफेक्ट आपण पुढच्या लेक्चरमध्ये